शिरूर तालुक्यातील समिंदणे येथे आज दिनांक 22 ला 50 महिलांना 50 पीठ गिरण्या देण्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. राम विजय फाउंडेशन पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे व नितीन नरवडे यांच्या माध्यमातून 50% सवलतीच्या दराने या गिरण्या येथील महिलांना देण्यात आल्या. या उपक्रमाचे उपस्थित महिला व समिंदणे ग्रामस्थांनी अभिनंदन केले. आज या समिंदणे गावामध्ये गिरणी वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. राम विजय फाउंडेशनच्या निमित्तानं हा कार्यक्रम आज घेण्यात आलेला आहे. पाठीमागं पण 12-13 गावामध्ये 300-350 गिरणी वाटप करण्यात आली आहे उद्धवसाहेबांचा वाढदिवसानिमित्त. आज या ठिकाणी नितीन नरवडे शिवसेनेचे नेते आमचे सुभाष पोकळे गणेश तात्या जामदार हे सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज पण या ठिकाणी 50 गिरणी वाटप करण्याचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्या गिरणीला 50% सवलत देण्याचा कार्यक्रम हा आज घेण्यात आलेला आहे. भविष्यात कुठल्याही गावाला असा कार्यक्रम घेण्याची परत वेळ यावा आणि जर कोणालाही या गिरणीचा फायदा घेणारा असेल तर नक्कीच परत या नितीन नरवडे यांना कॉन्टॅक्ट करून 50% सवलतीत गिरणी नक्की मिळतील याचा सर्वांनी लाभ घ्यावा ह्याच निमित्ताने एवढंच बोलू शकतो मी. आज सविंदणे गावामध्ये रामजी फाउंडेशन त्याचबरोबर युवासेना शिवसेना यांच्या वतीनं जवळजवळ 51 गिरण्यांचं या ठिकाणी अतिशय माफक किमतीमध्ये या ठिकाणी वाटप करण्यात आलं. ही सगळी आज या ठिकाणी या गावचे सरपंच संतोष मंडे असेल, बाबा शेटपडवळ असेल, बाळासाहेब खैरे असतील, ही सगळी लोकं आज या ठिकाणी हनुपासून तर किरमपासून नितीन आहे आपला संदेश आहे, ही सगळी मुलं आज या ठिकाणी उपस्थित आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये खरं तर या सविंदणे गावाच्या अनेक वाड्यावस्त्या दूरवर पसरलेल्या आहेत आणि त्यानिमित्तानं तिथल्या लोकांना या ठिकाणी येणं गावात येऊन दळण करणं हा काहीसा थोडासा अवघड कार्यक्रम होता. या सगळ्या मुलांनी या ठिकाणी हा विषय माझ्यासारख्याच्या त्या ठिकाणी लक्षात आणून दिला आणि मग या सगळ्या मुलांनी त्यांनी प्रयत्न करून माझ्यासारख्यांनी थोडाफार हातभार लावून आज या ठिकाणी जवळजवळ 51 गिरण्यांचं वाटप या ठिकाणी केलं आहे आणि जी महिलांची रानापासून तर गावापर्यंत जी पायपीट होती ती थोडासा प्रयत्न करण्याचं काम कमी करण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा एकदा मी या सगळ्या सविनय ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो की आज अशा चांगल्या उपक्रमाला त्यांनी निश्चितप्रमाणे या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. धन्यवाद. सविंदणे गावामध्ये भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सविंदणे नगरीमध्ये राम विजय फाउंडेशनच्या वतीने तसेच शिवसेना आणि युवासेनेच्या वतीने सर्व सविंदणे ग्रामवासियांना अगदी सवलतीच्या माफक दरामध्ये या गिरणीचं वाटप करण्यात येणार आहे. त्याच्या निमित्ताने आमच्या सर्वांचे धडाडीचं तरुणांचं युवकांचं नेतृत्व शिवसेनेचे पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर सुभाषराव पोकळे त्याचप्रमाणे आमच्या युवासेनेचे बापूसाहेब शिंदे उपतालुका प्रमुख हनुमंतराव त्याचप्रमाणे नितीनराव नरवडे तसेच या गावचे सरपंच माजी सरपंच मिंडे असतील त्यानंतर आमचे बाबाजी असतील हे सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी शिवसेनेच्या वतीने या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अतिशय या कोरोनाच्या भयानक परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसताना राम विजय फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर आपण हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आपण केलेला आहे. सर्वप्रथम आपणास देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण अतिशय माफक 50% सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी या गिरणी उपलब्ध करून दिल्यात या ग्रामस्थांना या ठिकाणी हा निर्णय हा सुखावा आहे. यामध्ये सर्वप्रथम मला या ठिकाणी सूचित करू इच्छितो की वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर असो आमचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असो हे कायम जनतेमध्ये आहेत आणि जनतेच्या सुखदुःखात सामील होणारा नेता समरस नेता आमचा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुभाषराव पोकळे यांचं देखील काम अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. इथं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देखील 7-8 गावांमध्ये भव्य असं रक्तदान शिबिर घेतलं गेलं. त्या ठिकाणी देखील डॉक्टरांनी उत्स्फूर्त अशी हजेरी लावली आणि विशेष सहकार्य केलेलं आहे. आम्हा सर्व शिवसैनिकांनी वेळोवेळी ज्या ज्यावेळी कुठल्याही प्रकारची डॉक्टरांकडून अपेक्षा केली असेल त्या त्यावेळी डॉक्टरांनी न बोलता प्रत्येक कामांचा बोजवारा बाजूला ठेवून प्रत्येक शिवसैनिकाच्या भूमिकेशी ते कायम सहमत राहिलेले आहेत. आज देखील या ठिकाणी त्याचा प्रत्यय येतो आहे की ज्या ज्यावेळी समाज उपयोगाचा विषय असेल लोक उपयोगाचा विषय असेल त्या त्यावेळेस सर्व तरुणांनी डॉक्टरांना सूचना करावी आणि डॉक्टरांनी त्याचं कुठल्याही प्रकारे विलंब न होता ती
पूर्तता करायची अशा प्रकारचा एक इतिहास म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही या परिसरात घडत चाललेला आहे. डॉक्टर आपलं कार्य निश्चित प्रकारे या परिसरामध्ये अतिशय गौरव करण्याजोगं आहे. मी या सर्व सविंदने ग्रामवासियांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने तुम्हाला तुमच्या पुढील राजकीय वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. आज सविंदने या ठिकाणी शिवसेना युवासेना व रामजी फाउंडेशन तसे डॉक्टर सुभाष पोकळे मित्रपरिवार यांच्या वतीनं आज सविंदने ग्रामस्थांसाठी 50% सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी 51 गिरणींचं वाटप करण्यात आलं. तसेच या ठिकाणी भविष्यामध्ये 101 गिरणीचं वाटप करण्याचा मानस आमचा या ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी या शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच या बेड भागाचे पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर सुभाषराव पोकळे यांच्या संकल्पनेतून हा आमचा मानस या ठिकाणी टाकळे याची जिल्हा परिषद गटामध्ये करण्याचा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सर्वांच्या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुका युवासेना युवासेनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम प्रसंगी युवासेना पुणे जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे, तालुका प्रमुख गणेश जामदार, शिरूर पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे, युवासेनेचे तालुका प्रमुख नितीन नरवडे, हनुमंत लंगे, सरपंच संतोष मिंडे, माजी सरपंच बाबाजी पडवळ, मोहन किटे, किरण नरवडे व अनेक मान्यवर ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. शिरूरच्या पश्चिम भागामध्ये सातत्याने सामाजिक व विधायक कामांना हातभार लावणाऱ्या कवठे एमआयच्या रामविजय फाउंडेशनच्या वतीने व डॉक्टर सुभाष पोकळे यांच्या माध्यमातून सविंदने गावातील महिलांना घरीच पीठ दळता यावे या उद्देशाने 50 महिलांना 50% सवलतीच्या दराने या गिरण्या देण्याचा उपक्रम राबवल्याचे नितीन नरवडे यांनी सांगितले. तर अजूनही येथील महिलांना सवलतीच्या दरात पीठ गिरण्या देण्याचा मानस डॉक्टर सुभाष पोकळे यांनी व्यक्त केलाय. शिरूर तालुक्यात युवा सेनेच्या वतीने यापुढे हा उपक्रम राबवणार असल्याचे जिल्हा युवा सेना प्रमुख बापूसाहेब शिंदे यांनी सांगितले. सुभाष शेटे, समाजशील न्यूज, शिरूर, पुणे.